पर्यावरण संरक्षण हे सर्वांची जबाबदारी आहे. आपल्याला पर्यावरणाशिवाय पर्याय नाही. आपल्याला झाडं जगवायला पाहिजे. झाडं जगवली तर पाणी मिळेल. पाणी मिळालं तर आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं आपल्याला जगता येईल. झाडांवर प्रेम करा. सेव्ह नेचर जर करायचं असेल तर सेव्ह पर्यावरण हे आपल्याला पर्यायी त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा कुठला पर्याय राहणारच नाही आहे. आणि त्याकरता प्रत्येकाने पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे. आणि या पर्यावरणामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होता कामा नये ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर आपण लहान मुलांनासुद्धा या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने पर्यावरणाचं संरक्षण कसं करता येईल हे बघितलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जर पर्यावरणाचं संरक्षण केलं तर आपलं जीवन अतिशय समृद्ध व्हायला मदत होईल.